Starting today lecture in Newton's second law and Hooke's law. Newton's second law, support m be the mass of the body and F resultants in the force upon it, and A be the accelerations of the produced in the body by Newton's second law. अँड वी हॅव काय म्हटलेलं सेकंड लॉमध्ये काय म्हटलेलं आहे एफ ऑफ म्हणजे फोर्स इज इक्वल्स टू काय आहे मास इंटू ए बॉडी जी बॉडी दिली मास ए दॅट वेक्टर ऑफ इक्वेशन. अँड सेकंड काय आहे हुक्स लॉमध्ये काय आहे अकॉर्डिंग टू द हुक्स लॉ इन द मॅग्निट्यूड ऑफ द फोर्स needed to the produce certain hallucinations of the spring in the directly proportional to the amount of these hallucinations. The positive constant of the proportionally K is called the spring constant. म्हणजे स्प्रिंग जे आहे ते कॉन्स्टंट कशा काय डिफाईन केलेले आहे के काय म्हटलेलं आहे मॉड ऑफ एफ इज इक्वल्स टू के ऑफ एस म्हटलं म्हणजे वाय वेअर काय ना एफ काय आहे मॅग्नेट्यूड ऑफ फोर्स अँड एस काय आहे अमाऊंट म्हणजे आपण काय म्हटलं मॉड ऑफ एफ इज इक्वल्स टू के ऑफ एक्स म्हणजे वेअर के एफ इज इक्वल्स टू मॅग्नेट्यूड अँड फोर्स इज इक्वल्स टू मॅग्नेट्यूड ऑफ फोर्स अँड एस जे आहे ते अमाऊंट ऑफ द इल्युमिनेशन्स दाखवलेले आहे. नेक्स्ट काय करणार आहे आपण द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ द व्हेरिएशन्स ऑफ द मास अँड स्प्रिंग डायग्राम दिलेलं आहे. जे स्प्रिंग दिलेलं आहे लेंथ नॅचरल लेंथ म्हटलंय याची जी लेंथ आहे ती नॅचरल लेंथ. नंतर काय म्हटलेलं आहे आपण आता मास ऑफ द स्प्रिंगचे जे डायग्राम दाखवलेले आहे तर आता काय म्हणणार जसं स्प्रिंगचे ॲज शोन ॲज लेट काय म्हटलेलं आहे कॉईल इन द स्प्रिंग हॅव द नॅचरल लेंथ म्हणजे फर्स्ट काय आहे कॉईलचे जे लेंथ आहे ती नॅचरल लेंथ आहे. देन नंतर काय म्हणणं मास ऑफ एम इज अटॅच टू द लोअर अँड कम्स इन द रेस्ट इन द इक्विलिब्रिएशन्स ऑफ द पोझिशन्स ओची जी पोझिशन्स आहे तर जसं या स्प्रिंगमध्ये ओची पोझिशन देअर बाय द काय म्हटलेलं आहे स्ट्रेचिंग इन द स्प्रिंग ऑफ द अमाऊंट ई जी ओची पोझिशन दिलेली आहे आणि त्याची जी स्ट्रेचिंग लेंथची दिलेली आहे अमाऊंट ऑफ द ई दिलेली आहे. सो दॅट काय म्हटलं आपण सो दॅट काय म्हणणार आहे स्ट्रेचेस इन द लेंथ काय म्हटलं एल प्लस ई म्हणजे जी इकडची लेंथ दिलेली आहे म्हणजे ही काय आहे नॅचरल लेंथ आहे. देन नंतर काय म्हटलेलं आहे लेंथ ऑफ पोझिशन काय दाखवलेली आहे ओ नावाची पोझिशन त्यात आपण एल प्लस ई म्हणजे या दोन्ही लेंथला काय केलं ॲडिशन म्हणजे प्लस केलं इन द पोझिशन ऑफ इक्विलिब्रियम काय म्हणणार ओ नावाचा द मास ऑफ एम मास कशाने डिफाईन झालं एम इन अटॅच अपॉन काय म्हणलेलं आहे टू फोर्सेस ऑफ वेट इन काय ओ नावाचं जे वेट आहे ते फोर्सेस एमची दे ॲक्टिंग इन द व्हर्टिकल डाऊनवर्ड म्हणजे जे आहे ते काय डाऊनवर्डनी बाय द फोर्सेस. मग फर्स्ट काय म्हटलं वो वेटेड ऑन फर्स्ट जे आहे एम जी इज action is a vertical downward and second the spring of the force kg in action in the vertical upward जे आहे first in downward and upward. We have काय म्हणणार mg is equals to ke equation number first we choose the axis on along the काय म्हटलं line of the spring जी line springची within the origin at का originate at equilibrium of the position O नावाचं पोझिशन घेतलं आहे अँड काय म्हणतं पोझिशन डायरेक्शन डाऊनवर्ड जी पोझिशन आहे त्याची जी ओ नावाची जी पर्यंत येत आहे ती म्हणजे पोझिशन काय ती डाऊनवर्ड आहे. अँड लेट जो पी म्हटलं
लेट पी बी द काय आहे पोझिशन ऑफ मास ऑफ टाइम एनी टाइमची, म्हणजे ही जी पोझिशन आहे ती मास ऑफ एनी टाइम टी, म्हणजे सच दॅट आपण काय म्हणणार ओ पी इज इक्वल्स टू काय म्हणणार ओ पी इक्वल्स टू एस. देन एक्स इज काय आहे पॉझिटिव्ह अँड 0 और निगेटिव्ह अकॉर्डिंग टू द वेदर. नंतर मास ऑफ द बिलोंग इन द ऑर अबाव इक्विलिब्रियम पोझिशन, म्हणजे जी मासची जी पोझिशन आहे ते काय म्हटलेलं आहे आपण, आणि ओ नावाचं जे ओ दिलेलं आहे ते काय आहे डाऊनवर्ड अँड सच दॅट काय म्हणलं आपण ओ अँड ओ पी इज इक्वल्स टू काय दाखवलेलं आहे एक्स. जे काय म्हणणार आता नेक्स्ट वेन काय म्हटलं मास ऑफ सिच्युएट ॲट द पी इट इज अपॉन बाय द फॉलोइंग फोर्सेस, म्हणजे जे फोर्सेस आहे ते आता टेंडिंग इन द पूल द मास डाउनवर्ड इन द पोझिशन विल दिस इज द पुलिंग इट. फर्स्ट काय म्हटलंय वर्टिकली अपवर्ड अँड आर निगेटिव्ह, म्हणजे वर्टिकली काय अपवर्ड आहे अँड निगेटिव्ह आहे. म्हणजे फर्स्ट म्हणणार F1 इज इक्वल्स टू एम जी ॲक्टिंग इन द वर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन, जी डायरेक्शन आहे ती डाऊनवर्ड आहे. सेकंड F2 बी द रिस्टोरिंग द फोर्स ऑफ द स्प्रिंग वेन काय म्हटलं मास ऑफ द पी F2 इन द ॲक्टिंग इन द अपवर्ड, म्हणजे जसं डायरेक्शन्स जो आहे तो सो काय निगेटिव्ह बाय कशावरून डायरेक्शन जी येते ते निगेटिव्ह, म्हणजे काय ना हुक्स लॉ. हुक्स लॉवरून जसं आपण सपोज काय म्हणणार F2 इज इक्वल्स टू मायनस के एक्स प्लस ई, जो के आहे हा एक्सला पण येणार मल्टिप्लायला आणि ईला पण येणार, म्हणजे मायनस के इंटू एक्स अँड मायनस देअरफॉर द प्लस बिकम्स मायनस के ई. F2 इज काय म्हणणार आपल्याला मायनस के एक्स मायनस के ईच्या ऐवजी काय म्हटलं आपण एम जी, म्हणजे कशावरून येणार Y1 वरून. म्हणजे आपण काय म्हटलेलं आहे आपल्याला काय म्हणणार F2 इज इक्वल्स टू मायनस के एक्स मायनस एम जी. लेट F3 be the restraining the force of the medium called the damping force of the is known as the mass is the moving downward moving mass F2 in the act in the upward direction downward upward direction, so the F3 in negative and given. नंतर F3 जे आहे F3 च्या ठिकाणी आपण काय केलं मायनस ए dx upon dt. There are the a 0 is called the damping constant, म्हणजे जे आहे ते काय आहे कॉन्स्टंट. फोर्थ मध्ये एक्सटर्नल इम्प्रेशन फोर्स ऑफ Ft ऍक्टिंग इज डाउनवर्ड डायरेक्शन बाय कशा न्यूटन्स लॉ बाय सेकंड न्यूटन्स लॉ. अँड देन द we obtained the m dx upon dt square is equals to mg minus kx minus mg minus a dx upon dt plus f of t. f of t म्हणल्यानंतर आपण काय करणार ॲज इट इज राहणार. नंतर सेम डेरिव्हेटिव्ह आपण सोबत आणल्यानंतर मायनसचं काय येणार प्लस a dx upon dt is equals to काय आहे ना मायनस इज इक्वल्स टू के मायनस प्लस के प्लस के एक्स इज इक्वल्स टू काय म्हणणार एम जी एफ ऑफ टी ही कशी ठेवली आहे एफ ऑफ टी. देन द विच ऑफ काय म्हटलं डिफरन्शियल इक्वेशन विथ द मोशन द मास ऑफ द स्पायरिंग, म्हणजे जे आपण म्हटलं त्याचं काय मास. नंतर ए इज इक्वल्स टू काय म्हटलं 0 अँड द मोशन इज कॉल्ड काय ना अनडिपेंडेंट ऑफ द अदर वायर्स इज कॉल्ड द डॅम्प. In there are the no external impression forces of f of t is equals to 0 for all t and motion is called a free.
हे अदरवाईज अदरवाईज काय म्हणणार आपण, द फोर्स जे आहे ते, जे आता ही कशावरून प्रूव्ह झालं आपल्याला, काय म्हटलं, बाय न्यूटन्स लॉ. नंतर मग काय म्हटलं आपण, एफ ऑफ मास फोर्स इज इक्वल्स टू मास ए. नेक्स्ट आहे फ्री इंडिपेंडेंट मोशन. कारण a is equals to 0 and f of t is equals to 0 in m d squares upon dt plus a d of dx upon dt plus kx is equals to f of t. The differential equation नंतर फ्री इंडिपेंडेंट मोशन बाय काय म्हणणार मग सेपरेटली काय केलं आपण, m d square upon d square x upon dt square प्लस काय केलं kx is equals to 0 आपलं. देन काय केलं, देन सॉल्व केल्यानंतर देन काय डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर प्लस म्यू स्क्वेअर एक्स म्हणजे के ची व्हॅल्यू आहे ती. नंतर त्याला इक्वेशन नंबर 1 म्हटलं, वेअर म्यू स्क्वेअर काय आहे, म्यू स्क्वेअरची जी व्हॅल्यू आहे ती काय आहे, के अपॉन एम. अँड डी कॅपिटल डी इज इक्वल्स टू डिनोटेड डी अपॉन डी टी. अँड इक्वेशन नंबर 2 म्हटलं, and equation number 1 solution of equation number 1 x is equals to काय घेतलं, c1 sin mu t plus c2 cos mu t, where c1 c2 arbitrary constant. c1 c2 काय म्हटलं, arbitrary constant म्हणजे x is equals to c1 sin mu t plus c2 cos mu t, where c1 c2 is an arbitrary constant. Suppose that the mass of initially मासला जे म्हटलं इनिशियल distance of the x0 from the equilibrium position 0 and related from the plane with the initial velocity different केली v0 and we have काय इनिशियल कंडिशन जी आहे ती ऑफ एफ ऑफ एक्स ऑफ 0 इज इक्वल्स टू x0 अँड एक्स डॅश ऑफ 0 इज इक्वल्स टू v0 दाखवलं. नंतर म्हटलं इक्वेशन नंबर 4 अँड डिफरन्शियल केलं इक्वेशन नंबर 3ला. डिफरन्शियल इक्वेशन नंबर 3ला केल्यानंतर काय होणार आहे, c1 म्यू बाहेर आल्यानंतर साईनचं जर डिफरन्शियल 3ला जर इक्वेशन नंबर 3ला जर डिफरन्शिएट केल्यानंतर काय होणार, साईनचा डेरिव्हेटिव्ह कॉस म्यू टी अँड कॉसचा डेरिव्हेटिव्ह मायनस साईन टी म्हणजे c1 म्यू म्यू as cos mu t minus c2 mu sin mu t इक्वेशन नंबर 5 दिला. अँड अप्लाइंग कॉन्स्टंट ठेवलं 4 वर अँड इक्वेशन 3 अँड 5 म्हणजे जे इक्वेशन 3 अँड 5 केलं ते अप्लाइंग केलं इक्वेशन नंबर 4 वर. वी हॅव एक्स ऑफ x0 इज इक्वल्स टू c2 अँड v2 इज इक्वल्स टू c1 अँड c2 इज इक्वल्स टू म्हटलं x0 अँड c1 इज इक्वल्स टू v0 म्यू. देन मग x इज इक्वल्स टू v0 अपॉन म्यू ज्या व्हॅल्यू आहे एक्सची जी इक्वेशन मिळालं त्या इक्वेशनमध्ये आपण काय केलं, व्हॅल्यू पुट केलं. व्हॅल्यू पुट केल्यानंतर काय म्हटलेलं आहे, c2ची जी व्हॅल्यू आहे x0 ठेवली अँड c1 ची जी व्हॅल्यू आहे ते काय केली v0 अँड म्यू ठेवलं आणि इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट केल्यानंतर c1 च्या ठिकाणी येणार आहे v0 म्यू साइन म्यू ॲज इट इज राहणार अँड प्लस x0 च्या ठिकाणी येणार आहे, x0 च्या ठिकाणी काय पुट केलं आपण, c2 च्या ठिकाणी x0 पुट केलं म्हणजे आपल्याला काय केलेलं आहे, c2 च्या ठिकाणी आपण x0 पुट केला आणि c1 च्या ठिकाणी v0 अपॉन म्यू केलं म्हणजे इथे काय येणार आहे 0 अपॉन म्यू साइन म्यू प्लस
x0 cos mu t इक्वेशन नंबर 6 दिला. देन इक्वेशन नंबर 6 डिस्क्राइब काय म्हटलं द फ्री व्हेरिएशन्स ऑफ और फ्री मोशन इन द मेकॅनिकल सिस्टम. म्हणजे काय म्हटलं सिन्स काय म्हणणार फ्री एक्सटर्नल फोर्सेस जे आहे अदर दॅन इन्फ्लुएन्स ग्रॅव्हिटी इन द स्प्रिंग. म्हणजे जे आपण म्हटलं आता त्या इक्वेशन नंबर इक्वेशन नंबर 6 ला x इज इक्वल्स टू सी कॉन्स्टंट म्युटी प्लस फाय सो दॅट काय म्हटलं आपला then graph of the sines in the cosines functions cosine and sine function लावल्यानंतर x is equals to c b0 upon mu upon c sin mu t plus x0 upon c cos mu t इक्वेशन नंबर 7 दिला. and c where c काय म्हटलं आपण v0 अपॉन म्यू स्क्वेअर प्लस x0 स्क्वेअर ग्रेटर दॅन आहे 0 पेक्षा इक्वेशन नंबर 8 दिला. अजून डॅट काय करणार आपण v0 अपॉन म्यू अपॉन c इज इक्वल्स टू काय म्हटलं साइन मायनस साइन फाय आला. अँड x0 अपॉन c ची व्हॅल्यू जी आहे ती इज इक्वल्स टू काय आहे कॉस फाय. म्हणजे काय म्हटलं इक्वेशन नंबर 9. देन काय म्हणणार देन 7 इक्वेशन नंबर 7 वरून x इज इक्वल्स टू c cos mu plus cos phi and minus sin mu t minus phi. then x इज इक्वल्स टू काय केलं आपण सी कॉसला बाहेर काढल्यानंतर कॉस बाहेर काढल्यानंतर काय होणार आहे म्यू टी प्लस फाय सेपरेट लिहिलं आहे. म्हणजे त्याला म्हटलं इक्वेशन नंबर 10 वेअर सी इज अ गिवन 8 अँड फाय इज अ डिटरमाइंड बाय 9 मध्ये प्रूव्ह केल्यानंतर वी हॅव काय म्हटलं केअर इन डिटरमाइंड काय केलं डिटरमाइंड केलं पण सिन्स द म्यू इज इक्वल्स टू √k अपॉन m x ची जी व्हॅल्यू आहे ते काय केलं x इज इक्वल्स टू c cos t √k अपॉन m प्लस फाय इज इक्वल्स टू 11 गिविंग आपण म्हटलं x ऑफ मास फ्रॉम द इक्विलिब्रियम पोझिशन 0 as function of t of greater than 0 clearly free and dependent motion of the mass is the simple harmonic motion and constancy is called maximum and displacement mass from 0 x is equals to c and x minus c we have x is equals to c if and only if cos t √k upon m plus phi is equals to 0 t phi upon km plus phi is equals to plus minus 2 and pi where n is equals to 0 1 2 3 value टाकला the maximum displacement of the course if and only if t is equals to m upon k is to power half and काय म्हटलं where n is equals to equation number 12 initial between the two success maximum of the period of motion in using काय केलं 12 मध्ये period t is equals to 2 pi upon √k upon m is equals to 2 h ची व्हॅल्यू आहे ती म्यू टाकली आणि काय केलं h ची व्हॅल्यू आहे ती म्हणजे आपण काय केलं 2 पाय आपल्याला इक्वेशन मिळालेलं अपॉन म्यू इक्वेशन नंबर 3 म्हणजे रिस्पॉन्स आपण काय म्हटलेलं आहे गिवन कॉल सेकंड अँड नॅचरल फ्रिक्वेन्सी ऑफ द फंक्शन. स्टार्ट नेक्स्ट एक्झाम्पल. in initial point of the salt is the dissolved in the large tank having
300 gallons of the water. A brine solution is pumped into the tank at the rate of 3 gram minute, and well straight solution is when pumped out of the same